Hello students, welcome back to the S Chemistry YouTube channel. In previous lecture we already discussed about the most important one, point defect, that is stoichiometric defect. There are four types of stoichiometric defect: vacancy, interstitial, Schottky and Frenkel defect. Now in this lecture we are going to discuss about one of the next and most important defect, that is non-stoichiometric defect. There are two types of non-stoichiometric defect, that is metal deficiency and another one, metal excess non-stoichiometric defect. So starting with first one, what is mean by non-stoichiometry? So non-stoichiometry, that means they do not have fixed ratio of number of atoms. Now look at the example. They do not have fixed ratio of number of atoms of one kind to the another kind of atom, or we can say number of cations to the number of anions are different. Ratios are different than indicated by the chemical formula. What is the chemical formula of nickel oxide? NiO. Ratio is 1:1. That is stoichiometric ratio. That is stoichiometric ratio. But 0.97 and 1. This is different ratio than the indicated by the chemical formula. So ratio of number of atoms of one kind to the another kind, or number of cations to the anions, are different than indicated by the chemical formula. Now in non-stoichiometric ratio, stoichiometry is not maintained. Stoichiometry is not maintained. Change in stoichiometry, 1:1 changes to 0.97:1 ratio. Okay, the stoichiometry goes change. Second point, but there is no change in the crystal structure. There is no change in the crystal structure. And third and most important is already you know, electric neutrality is maintained. Any type of defect, there is electric neutrality is always maintained. Okay, electric neutrality is maintained. So starting with first, in non-stoichiometric, metal deficiency defect. Metal deficiency defect. Now how can we create metal deficiency defect? So as we know, metals are electron donors. They donate electrons and convert into metal cation. Metals are electron donors, reducing agents, donates electron and convert into metal cation, that is positive charge. Metal carries positive charge. Why they carry positive charge? As you know, okay, so metal donates electron and convert into positively charged metal cations. If you remove one Ni2+ from crystal lattice of NiO, crystal lattice of NiO, if you remove one Ni2+ ion, one Ni2+ ion, what will happen? जर पाहनो एक Ni2+ जर आपण रिमूव केला तर ऑटोमॅटिकली काय होईल? ऑटोमॅटिकली दोन मायनस जास्त होतील. दोन प्लस काढून टाकले तर दोन मायनस काय होतील? जास्त होतील. म्हणजे तुम्ही रिमूव काय केलं? तुम्ही रिमूव केलं पाहनो Ni2+ काय केलं? रिमूव केलं. Ni2+ काय केलं? रिमूव केलं. आता ते रिमूव केल्यामुळे दोन मायनस काय झाले? एक्स्ट्रा झाले. ते दोन मायनस एक्स्ट्रा बॅलन्स करण्यासाठी काय करावं लागलं? आता हे आपल्याला बॅलन्स करायला पाहिजे, कारण इलेक्ट्रिक न्यूट्रलिटी इज मेंटेन. द नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज इज ऑलवेज इक्वल टू नंबर ऑफ निगेटिव्ह चार्ज, अँड द एक्स्ट्रा टू निगेटिव्ह चार्जेस इज बॅलन्स्ड बाय कटायन. आता काय केलं पाहिजे? इथले ते दोन निगेटिव्ह चार्ज जे एक्स्ट्रा झालेले आहेत, ते आता मी बॅलन्स कसं करतोय बघा. मी Ni2+ च्या जागेवरती मी Ni3+ करतो. दुसऱ्या एका Ni2+ च्या जागेवरती मी Ni3+ करतो. म्हणजे एक्स्ट्रा झालेले जे दोन निगेटिव्ह चार्ज आहेत, ते इथल्या एका एक वाढलेल्या पॉझिटिव्ह चार्जनं मी इथं मानो हा Ni3+1 आहे आणि हा Ni3+ आहे. ऑलरेडी होता काय तो Ni2+, त्याचा काय केला? Ni3+. म्हणजे एक पॉझिटिव्ह चार्ज इथे एक वाढवला आणि एक पॉझिटिव्ह चार्ज इथे एक वाढवला. म्हणजे इथले दोन पॉझिटिव्ह चार्ज आणि इथले दोन निगेटिव्ह चार्ज काय होतील? बॅलन्स होतील. आणि इलेक्ट्रिक न्यूट्रलिटी काय केली जाईल? इलेक्ट्रिक न्यूट्रलिटी मेंटेन केली जाईल. राईट, द एक्स्ट्रा टू निगेटिव्ह चार्जेस इज बॅलन्स्ड बाय द कटायन Ni3+ बॅलन्स्ड बाय द कटायन्स.
ऑफ दी सेम मेटल म्हणजे Ni2 प्लस काढला दुसरा कुठला तरी मेटल टाकला असं केलं करत नाही आपण. तोच मेटल आहे निकेलच आहे. Ni2 प्लस काढला दुसरे Ni2 प्लस चे काय झाले Ni3 प्लस झाले राईट. दॅट मीन्स द एक्स्ट्रा टू निगेटिव्ह चार्जेस इज बॅलन्स्ड बाय द कटायन ऑफ द सेम मेटल नॉट डिफरंट मेटल ऑफ द सेम मेटल विथ हायर ऑक्सिडेशन स्टेट दॅन द मिसिंग कटायन. मिसिंग कटायन कुठला आहे टू प्लस आहे. मिसिंग कटायन कुठला आहे टू प्लस आहे. आणि बानो मिसिंग कटायन टू प्लस आहे याची जागा कोणी घेतली असं म्हणूया आपण Ni3 प्लस न राईट. मिसिंग कटायन आहे टू प्लस आहे ते दोन प्लस दुसऱ्या Ni2 प्लस रूपांतर कसं झालं थ्री प्लस मध्ये झालं. दॅट मीन्स एक्स्ट्रा टू निगेटिव्ह चार्जेस आर बॅलन्स्ड बाय द कटायन ऑफ द सेम मेटल विथ हायर ऑक्सिडेशन स्टेट दॅन द मिसिंग कटायन दॅन द मिसिंग कटायन. मग आपण याला कंडिशन एक टाकू शकतो. कंडिशन कुठली आहे कंडिशन वाला कोणती असेल कंडिशन फॉर द फॉर्मेशन ऑफ मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट. मेटल शुड हॅव व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. म्हणजे इथं कुठले Ni2 प्लस आणि कुठले Ni3 प्लस. म्हणजे निकेल कोणकोणती ऑक्सिडेशन स्टेट दाखवू शकतं टू प्लस आणि थ्री प्लस या कंडिशन मध्ये. आणि मग बघानो मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट दाखवायचा असेल तर ती कोणती कंपाऊंड दाखवू शकतात. फॉर मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट कंपाऊंड शुड हॅव मेटल विथ व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. कंपाऊंड शुड हॅव मेटल विथ व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. मेटल पाहिजे त्याची ऑक्सिडेशन स्टेट बदलण्याची काय पाहिजे क्षमता पाहिजे. इट शुड हॅव व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. नाव इथं आपण काय म्हणू शकतो मग आता हा मेटल डिफिशन डिफेक्ट कधी तयार होईल. वेन मेटल कटायन आर मिसिंग फ्रॉम देअर लॅटाइस साइट क्रिएटिंग एन व्हॅकन्सी. क्रिएटिंग एन व्हॉट व्हॅकन्सी. दे आर कॉल्ड एज व्हॉट मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट. दे आर कॉल्ड एज व्हॉट मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट. वन ऑफ द एक्झाम्पल इज NiO चेंजेस टू व्हॉट निकेल 0.97 and oxygen is 1. The atomic ratio gets changes to non-stoichiometric ratio. So this, and hence it is called as non-stoichiometric metal deficiency defect. Okay. So example is NiO. NiO, nickel oxide, nickel 0.97 and oxygen is 1. Atomic ratio changes from its chemical formula. Okay. This is metal deficiency defect. Now, मेटल एक्सेस डिफेक्ट. आता मेटल एक्सेस डिफेक्ट आपल्याला किती प्रकारे करता येईल. मग मेटल टाका एक नवीन मेटल त्याच्यामध्ये टाका किंवा नॉन मेटल काढून घ्या. नॉन मेटल म्हणजे कोण. मेटल म्हणजे कटायन आणि नॉन मेटल म्हणजे अनायन. मेटल इलेक्ट्रॉन देतात नॉन मेटल इलेक्ट्रॉन घेतो. मेटल प्लस बनतो नॉन मेटल मायनस बनतात. म्हणजे दोन प्रकारे करता येईल राईट. मेटल एक्सेस डिफेक्ट किती प्रकारे करता येईल दोन. एक नवीन एक्स्ट्रा मेटल टाका एक किंवा नॉन मेटल काढून घ्या. म्हणजे मेटल कसं होईल एक्स्ट्रा मेटल टाकला तर मेटल जास्त होईल. नॉन मेटल काढून घेतला की मागं कोण राहणार मेटल राहणार. मग मेटल कसं होणार एक्स्ट्रा होणार. म्हणजे दोन प्रकारे करता येईल. त्यातला पहिला प्रकार मेटल एक्सेस डिफेक्ट. आता त्याच्यामध्ये आपल्याला मेटल एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मग समजा मी इथं झिंक नवीन एक मी बानो झिंक ऍटम टाकतोय. झिंक ऍटम नॉट अ झिंक कटायन. झिंक टू प्लस टाकत नाही. याचा अर्थ काय बानो ए न्यूट्रल मेटल ऍटम राईट प्लेस्ड ऍट इंटरस्टिशियल साइट. जर मी काय केलं ए न्यूट्रल मेटल ऍटम जर इंटरस्टिशियल साइटला जर आपण इंट्रोड्यूस केला तर काय तर होईल मेटल एक्सेस डिफेक्ट तयार होईल. मग सर असं केल्यामुळे डेन्सिटीवरती काय फरक पडेल का. हो डेन्सिटीवरती फरक पडेल कारण की तुम्ही एक्स्ट्रा मेटल टाकताय. मास काय होईल वाढेल. व्हॉल्यूम कसं राहील तेवढंच. आणि त्यामुळे डेन्सिटी काय होईल वाढेल. म्हणजे या केसमध्ये मात्र काय होईल या केसमध्ये बघा डेन्सिटी काय होईल वाढेल कारण की तुम्ही एक्स्ट्रा झिंक टाकताय. आता याच्यातली केस सेकंड काय आहे कारण की आपण इथं मेटल एक्स्ट्रा टाकणार आहे इथला अनायन काढून टाकणार आहे. मेटल आपण आता इथं काय करतोय आपण एक्स्ट्रा एक्स्ट्रा मेटल कटायन पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन एक्स्ट्रा मेटल कटायन ऍट इंटरस्टिशियल साइट.
एट इंटरस्टिशियल साइट। याचा अर्थ काय करा, झिंक जेडेनो काय करा, हीट करा, जेडेनो वानो हीट करा, जेडेनो हीट केलं काय झालं, जेडेन प्लस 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 हाफ ओ टू निघून जाईल प्लस टू इलेक्ट्रॉन मायनस, प्लस काय झालं टू इलेक्ट्रॉन मायनस। हा जो ऑक्सिजन आहे तो नेसेंट ऑक्सिजन नंतर ओ टू बनेल आणि निघून जाईल हाफ ओ टू म्हणजे नेसेंट ऑक्सिजन फॉर एक्झाम्पल। आणि मग बाळानो इंटरशियल साईटला झेडेन प्लस झिंकच्या ऐवजी काय असेल झेडेन प्लस प्लस अजून कोण असेल दोन इलेक्ट्रॉन, हे जे दाखवलेले ते दोन इलेक्ट्रॉन आहेत। दिस इलेक्ट्रॉन ऑक्युपाइज इंटरस्टिशियल साइट एंड झिंक ऑक्युपाइज अगेन इंटरस्टिशियल साइट। व्हेन झिंक ऑक्साइड इज हीटेड इट अंडरगोज वन ऑफ द रिएक्शन एट हाई टेम्परेचर फॉर्मेशन ऑफ झेडेन प्लस प्लस आयन इवोल्यूशन ऑफ ऑक्सिजन गैस and there is a liberation of two electron and these two electrons are trapped in interstitial site along with Zn++ ions. What will happen now when this zinc oxide is heated, it before heating it is in white in color, manje he kasa hota bano white in color hota white, then now it becomes yellow in color, व्हाइट कलरचं काय झालं येलो कलरचं झालं, व्हाइट कलर चेंजेस टू येलो कलर अपॉन हीटिंग। आता हा कलर चेंज का झाला आणि कलर कशामुळे तयार झाला हे थोडंस आपण बघूया, राईट। कलर कशामुळे, कलर कुठले कुठले असतात, विबजॉर विबजॉर इथं लिहितो बानो राईट, इथं लिहितो इथं कलर कुठले कुठले असतात सर, विबजॉर ओके। आता हे विबजॉर कलर याला कलर कुठला दिसतोय येलो, त्यातला कुठला वाढो इंडिगो कलर काढून टाका, लिहा व्ही नंतर कोण आय लिहायचं नाही, बी जी वाय ओ आर विबजॉर ओके। आता हा कलर कुठला दिसतोय येलो, आता हे येलो कलर कशामुळे दिसतो, या इंटरस्टिशियल स्पेस मध्ये इंटरस्टिशियल कॅव्हिटी मध्ये व्हाइट मध्ये कोण ट्रॅप झालेला आहे, ए इलेक्ट्रॉन ट्रॅप झालेला आहे, तो इलेक्ट्रॉन कलर कुठला दाखवतोय येलो म्हणजे कोणती लाईट ऍब्सॉर्ब करतो, ह्या इलेक्ट्रॉन कुणाचा झिंक ऑक्साईडचा इलेक्ट्रॉन व्हायलेट कलर काय करतो ऍब्सॉर्ब करतो राईट, बाकीचा कलर आपल्या डोळ्यामध्ये जातो आणि त्या डोळ्यामध्ये गेलेल्या कलरमुळे कोणता कलर दिसतो बघानो येलो कलर दिसतो, म्हणजे व्हायलेटला कॉम्प्लिमेंटरी कलर कुठला आहे येलो कलर आहे, याचा अर्थ ऍब्सॉर्ब कुठलं हा सबस्टन्स डिफेक्टेड क्रिस्टल कुठला कलर ऍब्सॉर्ब करतो व्हाय व्हायलेट आणि त्याचा कॉम्प्लिमेंटरी कलर कुठला दिसतो येलो राईट, समजलं बाबा जरा ओके। म्हणजे झिंक ऑक्साईडचं काय बनतं झेडन प्लस प्लस ओ टू गॅस निघून जातो, दोन इलेक्ट्रॉन ट्रॅप होतात, या ट्रॅप झालेल्या इलेक्ट्रॉन मुळे आपल्याला कलर दिसतो, कारण की हे काय करतात बालो व्हिजिबल लाईट ऍब्सॉर्ब करतात राईट, ट्रॅप झालेले इलेक्ट्रॉन व्हिजिबल लाईट काय करतात ऍब्सॉर्ब करतात। ज्या वेळेला आपण कूल करू, ज्या वेळेला आपण कूल करू की ही पाठीमागची रिएक्शन होते, हे ट्रॅप झाले इलेक्ट्रॉन ऍटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन काय करतात घेतात आणि परत बाहेर पाठीमागे येतात आणि परत कलर कोणता येतो व्हाईट कलर येतो, म्हणजे हिटिंग न कुठला कलर येतो येलो आणि कुलिंग न कुठला कलर तयार होतो व्हाईट कलर तयार होतो, व्हाय झिंक ऑक्साईड टर्न्स येलो ऑन हिटिंग ड्यू टू फॉर्मेशन ऑफ यप सेंटर, कसलं सेंटर यप सेंटर, ड्यू टू फॉर्मेशन ऑफ यप सेंटर। आता तुम्ही म्हणाल यप सेंटर म्हणजे कसलं सेंटर, कलर देणारं सेंटर, कलर सेंटर म्हणतात कलर्ड सेंटर। आता यपचा अर्थ काय बघा, यप म्हणजे फॅरबे आणि फॅरबेचा अर्थ होतो कलर, आणि त्यामुळं कलर कलर्ड सेंटर म्हणला काय, फॅरबे सेंटर म्हणला काय आणि फॅरबे मधलं यप सेंटर म्हणला काय, कारण यप म्हणजेच फॅरबे आणि फॅरबे म्हणजे कलर, फॅरबे म्हणजे काय कलर, म्हणजे दोन प्रकारे तुम्ही मेटलला जास्त केलं, एक मेटल ऍटम टाकला किंवा तुम्ही काय केलं त्याला हीट केलं, नॉन मेटलला तुम्ही घालवून टाकलं थोडक्यात असं म्हणूया आपण, आणि मेटलला काय केलं तुम्ही एक्सेस केला, मेटल एक्सेस डिफेक्ट झाला। अजून एक प्रकार आहे राईट, बाय क्रिएटिंग अन अनायन व्हॅकन्सी। आता इथला जो अनायन आहे फॉर एक्झाम्पल हे बघा एनएसीएल आहे असं म्हणूया, प्लस म्हणजे एनए आणि मायनस म्हणजे सीएल, अनायन व्हॅकन्सी, अनायन व्हॅकन्सी
इतवानो जेड एन प्लस प्लस या सेकंड केस मध्ये जेड एन प्लस प्लस इलेक्ट्रॉन कोणती जागा ऑक्युपाय करतात दे ऑक्युपाइज इंटरस्टिशियल साइड दे ऑक्युपाइज इंटरस्टिशियल साइड आणि आता आपल्याला बघायचं आहे एनएसीएल मध्ये आपला मेटल एक्सेस डिफेक्ट बघायचा आहे अनायन वैकन्सी तयार झाल्यामुळे बाय फॉर्मेशन ऑफ अनायन वैकन्सी आता मी काय करतोय सर्वांनी लक्ष द्या इथं कुठलाही डिफेक्ट अजून तयार झालेला नाही म्हणजे नॉन डिफेक्टेड एनएसएल क्रिस्टल आहे हा नॉन डिफेक्टेड एनएसएल क्रिस्टल कुणाच्या सानिध्यात मी हीट करतोय सोडियम वेपरच्या सानिध्यात मी हीट करतोय एनए प्लस म्हणत नाही सोडियम मेटल हीट केलं सोडियमच्या वेपर आणि सोडियम वेपरच्या सानिध्यात मी एनएसएल क्रिस्टलला काय करतोय हीट करतोय व्हेन एनएसएल क्रिस्टल इज हीटेड इन प्रेझेन्स ऑफ ऍटमॉस्फिअर ऑफ सोडियम वेपर इन प्रेझेन्स ऑफ ऍटमॉस्फिअर ऑफ सोडियम वेपर व्हॉट विल हॅपन बघा काय होतंय दिस सोडियम ऍटम इज डिपॉझिटेड ऑन दी सरफेस ऑफ क्रिस्टल दिस सोडियम वेपर सोडियम ऍटम राईट गेट डिपॉझिटेड ऍज व्हॉट ऍज सोडियम ऍटम ऑन दी सरफेस ऑफ एनएसएल क्रिस्टल आणि मग पाहानो हा डिपॉझिट झाला समजा मी हा इथला दाखवला इथं हा डिपॉझिट झाला हा सोडियम डिपॉझिट हा प्लस नाही अजून डिपॉझिट झाला ऍज अ सोडियम ऍटम देन सीएल मायनस वन ऑफ द सीएल मायनस गेट डिफ्यूज टू दी सरफेस हा जो सीएल मायनस आहे हा सीएल मायनस इथला बाहेर निघतो आणि इथं येतो तो काय आहे सीएल मायनस आहे वन ऑफ द सीएल मायनस आयन गेट डिफ्यूज टू दिस क्रिस्टल सरफेस रिएक्टिंग विथ एनए प्लस आणि मग बघानो हा सीएल इथला आत मधला बाहेर आलेला सीएल मायनस बाहेरचा एनए प्लस जो डिपॉझिट झालाय तो एनए प्लस रिएक्ट होता तन तयार होतं एनए प्लस सीएल मायनस प्लस हा एक इलेक्ट्रॉन लॉस करतो हा इलेक्ट्रॉन म्हणजे या सोडियमनं लॉस केलेला इलेक्ट्रॉन यांना लॉस केलेला इलेक्ट्रॉन याची जागा काय करतो ऑक्युपाय करतो हा इलेक्ट्रॉन कुणाच्या जागेवर गेलेला आहे इलेक्ट्रॉन बानो सीएल मायनसच्या जागेवरती गेलेला आहे आता मला सांगा हा इलेक्ट्रॉन आणि इथला इलेक्ट्रॉन कसे आहेत जवळपास सेमच आहेत हे इलेक्ट्रॉन कुठे आहेत इंटरनॅशनल स्पेसला आहेत हा इलेक्ट्रॉन कुठे आहे मात्र अनायन वैकन्सीच्या जागेवर गेलेला आहे कुणाच्या जागेवर गेलेला आहे अनायन वैकन्सी जागेवरती गेलेला आहे आणि मग या इलेक्ट्रॉनला द इलेक्ट्रॉन प्रेझेंट ऍट अनायन वैकन्सी राईट इट इज कॉल्ड ऍज परत एकदा बघा कुठलं सेंटर एफ सेंटर फॅर्बे सेंटर कलर्ड सेंटर का कारण की हा जो ट्रॅप झालेला इलेक्ट्रॉन आहे अनायन वैकन्सीला तो ट्रॅप झालेला इलेक्ट्रॉन विजिबल लाईट काय करतो ऍब्सॉर्ब करतो आणि परत एकदा याला कलर कुठला येतो ज्या वेळेला तुम्ही मिठाला सोडियम वेपरच्या सानिध्यात हीट कराल मिठाचं रूपांतर मीठ व्हाईट आहे त्याचं रूपांतर येलो मिठामध्ये होईल सो व्हाईट एनएसएल इज कन्वर्टेड इन टू येलो एनएसएल वेन एनएसएल इज हीटेड इन प्रेझेन्स ऑफ सोडियम वेपर ऍटमॉस्फिअर ओके व्हेरी गुड सिमिलरली एनएसएल टर्न्स येलो तुम्हाला माहिती पाहिजे राईट एल आय सी एल टर्न्स पिंक अँड बालो राहिला कुठला NaCl and KCl turns violet. KCl turns violet upon heating. Sir, KCl violet color दाखवत असेल तर ते हीट केलेलं KCl कोणता कलर ऍब्सॉर्ब करत असेल या डायग्राम वर सांगता येत बाळ दिसतंय कुठलं व्हायलेट मग ते कलर कुठला ऍब्सॉर्ब करत असणार येलो हीट केलेलं KCl येलो कलर ऍब्सॉर्ब करतं आणि आपल्याला डोळ्याने कलर कुठला दिसतो व्हायलेट व्हायलेट कॉम्प्लिमेंटरी कलर दिसतो बघानो राईट ट्रान्समिट झालेला जो कलर असतो त्याच्यामुळे ऍब्सॉर्ब झाल्यामुळे कलर आपल्याला दिसत नाही ऍब्सॉर्ब होतो KCl ऍब्सॉर्ब करतं येलो आणि दिसतं कसं व्हायलेट ऍब्सॉर्ब केलेला कलर आणि रिप्लेट केलेला कलर कुणामुळे कलर दिसतो ऍक्च्युली रिप्लेट केलेल्या वेव्समुळं रेडिएशनमुळं आपल्याला काय दिसतो कलर दिसतो ओके हे काय झालं बाळो मेटल एक्सेस डिफेक्ट मेटल एक्सेस डिफेक्ट किती प्रकारे होऊ शकतात इथं दोन प्रकारे एक्स्ट्रा मेटल ऍटम टाकला इंटरशियल साईटला मेटल ऍटम म्हणतो इथं जेडेन प्लस प्लस आहे एक्स्ट्रा जेडेन मेटल कटायन आपण इंटरशियल स्पेसला घेऊ शकतो बाय हिटिंग
हीटिंग ना बा येलो कलर येतो, कूलिंग ना परत व्हाइट कलर येतो, ओरिजिनल व्हाइट कलर. द कलर इज ड्यू टू व्हाट? एफ सेंटर. द कलर इज ड्यू टू व्हाट? एफ सेंटर. हे तुम्हाला परत लागणार आहे. एनएसएल चा येलो कलर, एलआयसीएल चा पिंक आहे, केसीएल चा व्हायलेट कलर. अपॉन हीटिंग, अपॉन हीटिंग अनाइन वैकेंसी मध्ये कोण ट्रॅप झालेला आहे? एफ सेंटर कोणाला म्हणायचं? ए इलेक्ट्रॉन ट्रॅप्ड इन अनाइन वैकेंसी और इंटरस्टीशियल स्पेस इज कॉल्ड एज एफ सेंटर, इज कॉल्ड एज फेरबेस सेंटर, इज कॉल्ड एज कलर्ड सेंटर. ते इलेक्ट्रॉन मुळे कलर काय येतो? बानो कोणत्याही वस्तूला कलर येण्यासाठी त्या वस्तून त्या सबस्टन्सन विजिबल लाईट ऍब्सॉर्ब केली पाहिजे, थोडीशी विजिबल लाईट ऍब्सॉर्ब केली पाहिजे, राहिलेली विजिबल लाईट रिफ्लेक्ट केली पाहिजे. रिफ्लेक्ट केलेली लाईट डोळ्यात जाते आणि मग कलर दिसतो. कलर कशामुळे दिसतो? ऍब्सॉर्ब लाईट का रिफ्लेक्ट लाईट? रिफ्लेक्ट लाईटमुळे कलर दिसतो. समज सर्वांना? विजिबल लाईट थोडीशी ऍब्सॉर्ब, बाकीची रिफ्लेक्ट, तरच कलर दिसतो. सगळी विजिबल लाईट ऍब्सॉर्ब केली, ब्लॅक ती वस्तू ब्लॅक दिसते. केस, केस का ब्लॅक दिसतात? कारण की सर्व विजिबल लाईट काय करतात? ऍब्सॉर्ब. बोर्ड व्हाईट आहे, व्हाईट का दिसतो? सर्व विजिबल काय, विजिबल लाईट काय करतो? रिफ्लेक्ट. आणि मग कलर कधी दिसतो? थोडासा विजिबल लाईट ऍब्सॉर्ब केली, बाकीची विजिबल लाईट रिफ्लेक्ट केली, रिफ्लेक्ट केलेली लाईट डोळ्यात जाते आणि मग कलर दिसतो. हे बानो महत्वाचं आहे. झाड हिरवीगार का दिसतात? झाड हिरवीगार ग्रीन दिसण्याचं कारण आहे की ते रेड कलर ऍब्सॉर्ब करतात, ग्रीन कलर रिफ्लेक्ट करतात, तो कलर डोळ्यात जातो आणि आपल्याला हिरवा कलर दिसतो. Thank you so much for watching.